गुड मॉर्निंग. काल आपण काही महत्त्वाच्या गोष्टी, मला वाटतं पहिल्यांदा सुरुवातीला असेक्शुअल रिप्रोडक्शन आणि त्याच्यानंतर काही सेक्शुअल रिप्रोडक्शनचे पार्ट सुरुवातीला बघितले होते किंवा इंट्रोडक्शन बघितली होती. व्हॉट इज अ सेक्शुअल रिप्रोडक्शन, हाऊ डज इट हॅपन्स अँड व्हॉट आर द पार्ट्स इन्वॉल्ड इन द सेक्शुअल रिप्रोडक्शन. बट इन डिटेल when we go to the sexual reproduction, at that time we can think of the some of the points. In plants, especially in the higher plants, we will be talking about. In higher plants, sexual reproduction occurs through the special type of a reproductive part. Which is that reproductive part? It's a flower. It is a reproductive part. आपण दोन पार्टमध्ये बघितलं की प्लांटमध्ये किती पार्ट असतात? दोन पार्ट असतात. एक आहे व्हेजिटेटिव्ह पार्ट आणि दुसरा पार्ट आपण बघतो त्याला किंवा दुसऱ्या प्रकारचे पार्ट आहेत ते रिप्रोडक्टिव्ह पार्ट. रिप्रोडक्टिव्ह पार्ट्स आर द ओनली पार्ट विच आर इन्वॉल्ड इन द सेक्शुअल रिप्रोडक्शन. ओके, so that is the flower. Flower is reproductive part. We will clear the concept what we have studied yesterday. Now we will be thinking of sexual reproduction. Sexual reproduction through the flower. This sexual reproduction occurs in the three, or we can divide this sexual reproduction into the three different groups or three different phases. तीन वेगळ्या प्रकारच्या फेजेसमध्ये आपण त्याला डिवाइड करू शकतो. एक आहे प्री फर्टिलायझेशन. प्री फर्टिलायझेशन इव्हेंट्स म्हणतो आपण त्याला. इव्हेंट्स हा झाला फर्स्ट पार्ट. सेकंड, फर्टिलायझेशन इव्हेंट्स. फर्टिलायझेशन इव्हेंट्स क्लिअर, दोन. आणि तिसरी फेज किंवा ह्या ज्या फर्टिलायझेशन ॲक्टिव्हिटी आहेत ह्या तिसऱ्या प्रकारामध्ये आपल्याला अजून सांगता येतील किंवा ह्या रिप्रोडक्टिव्ह ॲक्टिव्हिटीज. पोस्ट फर्टिलायझेशन. पोस्ट फर्टिलायझेशन इव्हेंट्स. So whole sexual reproduction occurs in these three phases. One, pre-fertilization phases. Second, fertilization events. And third, post-fertilization events. So these events are very essential for the complete sexual reproduction. Okay, so what occurs or what happens in the pre-fertilization events? We will first sum up the things and then we will go into the detail. पहिल्यांदा आपण बघूयात प्री फर्टिलायझेशन इव्हेंट्समध्ये काय काय होतं आणि त्याच्यातला एक एक पॉईंट आपल्याला बाजूला काढून शिकायचा आहे. बघूयात प्री फर्टिलायझेशन इव्हेंट्स. कुठले कुठले प्री फर्टिलायझेशन इव्हेंट्स आहेत? सगळ्यात पहिला इव्हेंट, फॉर्मेशन ऑफ मेल गॅमेट्स. दूसरा, फॉर्मेशन ऑफ फीमेल गॅमेट्स. मेल गॅमेट्स तयार झाले पाहिजेत, फिमेल गॅमेट्स तयार झाले पाहिजेत. त्याच्यानंतर पहिला ह्या दोन गोष्टी झाल्या पाहिजेत. त्याच्यानंतरची इव्हेंट आहे दीज आर समटाईम प्रेझेंट ऑर फॉर्म्ड विथ इन द सिंगल फ्लावर वेन फ्लावर इज बायसेक्शुअल. ज्या वेळेस फ्लावर बायसेक्शुअल असेल त्यावेळेस
हे दोन्हीही इव्हेंट एकाच फ्लावरमध्ये होतात. क्लिअर? बट देन अँड देन ऑल्सो देर इज अ नीड ऑफ combination of this male and female gamete. They must comes together to fuse or to enter into the next phase of the fertilization. फर्टिलायझेशनच्या फेजमध्ये जाण्यासाठी त्यांना काय लागतं? ह्या दोन गोष्टीमध्ये त्या दोन गोष्टींचं मिलन व्हायला लागतं, ते एकत्र यायला लागतात, जवळ यायला लागतात, डिस्टन्स कमी व्हायला लागतं. सो मेल गॅमेट्स आर ट्रान्सफर्ड टुवर्ड्स द फिमेल गॅमेट ऑलवेज, बिकॉज male gametes are larger in size. They need a large amount of the nutrition to develop into the embryo. And in other way, we can think of the male gamete. Male gametes are smaller in size, and therefore they are able to transport. They can be transported from one place to the other place. So, the another event involved transfer of the male gamete towards the female gamete. or to up to the female gamete, close to the female gamete. मेल गॅमेट काय केला पाहिजे आपण? फिमेल गॅमेटपर्यंत पोहोचवला पाहिजे. हा जो इव्हेंट आहे ह्या इव्हेंटला आपण काय म्हणतो? पॉलिनेशन. पॉलिनेशन इव्हेंट. बघा, पहिला प्री फर्टिलायझेशन इव्हेंट्समध्ये छोट्या छोट्या स्टेजेस असतात किंवा छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटी असतात. त्या ॲक्टिव्हिटी आपल्याला महत्त्वाच्या असतात. त्याच्यातली पहिली ॲक्टिव्हिटी आहे मेल गॅमेट तयार झाला पाहिजे. दुसरी ॲक्टिव्हिटी आहे, दुसरा इव्हेंट आहे फॉर्मेशन फिमेल गॅमेटचं झालं पाहिजे. आणि तिसरी ॲक्टिव्हिटी आहे पॉलिनेशन झालं पाहिजे. आफ्टर दीज 3 डिफरंट स्टेप्स, दीज कंप्लीट सेक्शुअल स्ट्रक्चर्स आर रेडी फॉर द सेकंड इव्हेंट, दॅट इज अ फर्टिलायझेशन. त्याच्यानंतर आपल्याला हा फर्टिलायझेशनसाठी रेडी झालेले बघायला मिळतात. बघूयात आपण शॉर्टमध्ये ह्या फर्टिलायझेशनमध्ये काय होतं. मी काय जास्त याच्याबद्दल डिस्कस करणार नाही. आपण त्याच्यानंतर आपण शिकणारच आहोत की फर्टिलायझेशन काय असतं किंवा कसं असतं ते आपण एक्झॅक्टली त्यावेळेस बघणार आहोत. पण आपल्याला अगोदर कॉन्सेप्ट म्हणजे आपण काय शिकणार आहोत आत्ता याच्यानंतर सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये, त्याच्यासाठी मी हे सांगतो आहे. फर्टिलायझेशन इव्हेंट. फर्टिलायझेशन इव्हेंटमध्ये काय? फ्युजन ऑफ मेल and female gametes. मेल आणि फिमेल गॅमेट्स आपल्याला काय होतात? फ्यूज झालेले बघायला मिळतात. बस, बाकी काही होत नाही याच्यामध्ये. ठीक आहे. आफ्टर द फ्युजन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट देर कॅन बी द फॉर्मेशन ऑफ झायगोट, अँड आफ्टर द फॉर्मेशन ऑफ झायगोट देर इज अ स्टार्ट ऑफ अनदर इव्हेंट, दॅट इज द थर्ड इव्हेंट. क्लिअर? आता पहिलं काय? फ्युजन. ह्या दोघांचं फ्युजन झालं की त्याच्यानंतरचा थर्ड इव्हेंट सुरू झालेला बघा. याच्यामध्ये काही जास्त होत नाही. आपण त्याच्यातल्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आपण बघणार आहोत की हाऊ these male and female gametes fuse together and what are the different aspects involved in the fusion of a male and female gamete, that we will talk about in that specific point. Then we have a post fertilization event. In the post fertilization event there is a formation of a embryo. ठीक आहे. काय होतं किंवा त्याला आपण डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रियो असं म्हणतो. Development of embryo. Development of embryo. In this case, the embryo develops from the zygote. It develops from the zygote. So, zygote is formed from the fusion of a male and female gamete. So, what happens next? There is a growth of the zygote. Then zygote is developed into the embryo. Zygote is also developed into the endosperm. Some of the part of the ovule or as well as ovary get developed into the endosperm. Endosperm is a stored nutrients for the development of the embryo. एम्ब्रियोच्या डेव्हलपमेंटसाठी स्टोअर्ड नरिशमेंट जी असते किंवा न्यूट्रिएंट असतात, फूड मटेरियल जे असतं ते एंडोस्पर्ममध्ये स्टोअर केलेलं बघायला मिळतं. तर हे सुद्धा डेव्हलप झालेलं आपल्याला बघायला पाहिजे. याच्यानंतर
you can combiningly say that there is a formation of seed and fruit. बघा काय होतं, सीड आणि फ्रूट्स आपल्याला तयार झालेले बघायला मिळतात. फॉर्मेशन ऑफ सीड्स अँड फ्रूट्स ह्या दोन प्रकारचे इव्हेंट आपल्याला याच्यामध्ये झालेले बघायला मिळतात. दोन्हीही फॉर्मेशन ऑफ सीडचं फॉर्मेशनसुद्धा होतं, त्यामध्ये आपल्याला एम्ब्रियो आणि एंडोस्पर्म प्रेझेंट असलेला बघायला मिळेल. पण फ्लेशी फ्रूट्ससुद्धा आपल्याला तयार झालेली इथं बघायला मिळते. ह्या सगळ्या इव्हेंट्सला आपण काय म्हणणार आहेत, पोस्ट फर्टिलायझेशन इव्हेंट्स. सो इन दिस all three different kinds of the events, pre-fertilization events, fertilization events and post-fertilization events, this sexual reproduction get completed. Clear? ह्या 3 पेजेसमध्ये आपल्याला सेक्शुअल रिप्रोडक्शन कंप्लीट झालेलं बघायला मिळेल. आपण एका पाठोपाठ एक सिक्वेन्शियली पहिल्यांदा आपण प्री फर्टिलायझेशन इव्हेंट्स बघूयात. त्याच्यामध्ये जसं आपण सांगितलं की डेव्हलपमेंट ऑफ मेल गॅमेट आहे किंवा डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेट आहे, ह्या दोन्ही गोष्टी आपण ह्याच्यामध्ये बघूयात. आणि त्याच्यानंतर याची डेव्हलपमेंट झाल्यानंतर आपण तिसरा एक इव्हेंट सांगितला होता पॉलिनेशनचा. पॉलिनेशनच्या इव्हेंट्सबद्दल सुद्धा आपण डिटेलमध्ये बघूयात आणि त्याच्यानंतर आपण काय करूयात, फर्टिलायझेशन इव्हेंट्सकडं जाऊयात. इन द प्री फर्टिलायझेशन इव्हेंट्स, मी आता हे टायटल असंच ठेवतो. प्री फर्टिलायझेशन इव्हेंट्स ज्या गोष्टी आपण याच्या अगोदर सांगितल्या त्याच आपण बघणार आहोत. काय सांगितलं होतं, पहिला फॉर्मेशन ऑफ मेल गॅमेट, बरोबर, फॉर्मेशन ऑफ मेल गॅमेट. आज आपण फक्त आणि फक्त कॉन्सन्ट्रेट करणार आहोत फॉर्मेशन ऑफ मेल गॅमेट. ह्या मेल गॅमेटमध्ये काय असतं, त्याचं स्ट्रक्चर कसं असतं, आपण त्याच्या गोष्टी बघणार आहोत. तर मेल गॅमेट, त्याच्या अगोदर आपण बघणार आहोत अँथर स्ट्रक्चर. स्ट्रक्चर ऑफ अँथर, डेव्हलपमेंट ऑफ अँथर आणि फॉर्मेशन ऑफ मेल गॅमेटोफाइट. ह्या 3 पॉईंटमध्ये आपण आज डिस्कशन करणार आहोत. पहिला स्ट्रक्चर कसं असतं अँथरचं याच्यामध्येच, कारण स्ट्रक्चर हे कशासाठी महत्त्वाचं आहे, अँथरच्या डेव्हलपमेंटसाठी महत्त्वाचं आहे आणि मेल गॅमेटसुद्धा फॉर्म होण्यासाठी महत्त्वाचं आहे. ह्या सगळ्या इव्हेंट्स आपण त्याच्यामध्ये 1 by 1 बघूयात. फर्स्ट वी विल टॉक अबाउट द अँथर. Anther. In the immature stage, when it is a immature, it is a parenchymatous tissue. It's a parenchymatous tissue or parenchyma tissue, एवढं जरी म्हटलं तरी चालेल. It is a parenchyma tissue. This parenchyma tissue develops into the structure or complete structure of the anther, develops into anther. Anther मध्ये डेव्हलप झालेला बघायला मिळतो. So how does it develops, that we will
डिस्कस इन द डिटेल. आपल्याला ते सुद्धा बघायचं आहे. बिफोर दॅट द अँथर आर प्रोड्यूस्ड और अँथर इज प्रेझेंट ऑन द स्ट्रक्चर कॉल्ड एज अ स्टॅमेन. काल आपण बघितलं, त्याचं स्ट्रक्चर आपण थोडक्यात पुन्हा एकदा रिवाइज करूया. अपर बर्ज्ड स्ट्रक्चर, ग्लोब्युलर स्ट्रक्चर इज द अँथर. बरोबर, अँथर आहे. याचा पार्ट आहे अटॅचमेंट किंवा त्याला आपण काय म्हणतो, कनेक्टिव्ह असं म्हणतो, कनेक्टिव्ह. ओके. अँड द सपोर्ट इज नथिंग बट द सांगा, इट्स अ फिलामेंट. बरोबर. वॉट एवर द ॲक्टिव्हिटीज those are involved in the formation of a male gamete occurs in the anther. This complete structure is called as a stamen. Okay, stamen. याला आपण काय म्हणतो, स्टॅमेन असं म्हणतो. तर ह्या स्ट्रक्चरमध्ये आपल्याला फक्त एकाच स्ट्रक्चरचं जास्त विचार करायचा आहे. सो when we talk about the anther can be of different type. Anther can be of different, structurally they can be of different type. So first we will think of the anther is dithecous. Anther is a dithecous. Theca, lobe. त्याला काय म्हणायचं, it is formed of two lobes. Anthers are formed of two lobes usually, normally. Yes, there can be the some of the cases that anther can be formed of a single lobe. Anther कधी कधी single lobe न सुद्धा तयार झालेले बघायला मिळतात. So dithecous have two lobes, and in most of the angiospermic plants this anther is a dithecous. Anther हा जास्तीत जास्त angiospermic प्लांट्समध्ये आपल्याला डायथिकस असलेला बघायला मिळतो. देर आर सम केसेस दोज हॅव अ मोनोथिकस. अँथर कॅन बी अ मोनोथिकस. मोनोथिकस दे हॅव अ ओनली वन लोब. You can take an example of this monothecus, that is a hibiscus. Hibiscus do have the monothecous anther. Hibiscus मध्ये आपल्याला monothecous anther आपल्याला असलेला बघायला मिळेल. ओके, monothecous. But in most of the cases anther is a dithecous. So we will be thinking in the way of the dithecous. म्हणजे कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर जर असं आपण डिटेलमध्ये बघणार आहोत, कारण हे सिम्पल स्ट्रक्चर आहे. याच्यामध्ये जे स्ट्रक्चर असतात तेच याच्यामध्ये असतात, फक्त हा डबल आहे आणि हा सिंगल स्ट्रक्चर आहे, एवढंच फक्त. इथं दोन लोब्स आहेत, इथं एकच लोब आहे, म्हणून आपण फक्त वेगवेगळं त्यांना विचार करणार आहोत. सो अनादर वर्ड वी विल बी टॉकिंग अबाउट दिस dithecus. It is this dithecous anther itself represent another kind of a structure, that is a tetrasporogenous. It is the tetra. It is a tetrasporogenous. Why it is called as a tetrasporogenous? Because it has 4 groups of sporogenous tissue. याच्यामध्ये काय 4 groups of sporogenous tissue. It has 4 groups of, remember 4, tetra 4, sporogenous is the group of sporogenous tissue. 4 स्पोरोजिनस टिश्यू याच्यामध्ये असतात, म्हणून याला आपण काय म्हणतो, टेट्रास्पोरोजिनस. सो इन दिस केस ऑफ एंथर यू हॅव टू थिंक अबाउट 2 वर्ड्स. वन इज द dithecus, it has 2 lobes. Another tetrasporogenous, it has 4 sporogenous tissue.
4 groups of a sporogenous tissue. What is that sporogenous tissue? Sporogenous tissue is a tissue which gives rise to the male gametes. मेल गॅमेट्स तयार करण्यासाठी जो टिश्यू महत्त्वाचा असतो त्याला आपण काय म्हणतो? स्पोरोजिनस टिश्यू असं म्हणतो. क्लिअर? तर ह्या गोष्टी क्लिअर झाल्यानंतर आपण बघूयात की हाऊ दिस अँथर डेव्हलप्स फ्रॉम द सिम्पल पॅरेंट गॅमेटस टिश्यू. बघूयात आपण आणि त्याच्यानंतर आपण अँथरचं स्ट्रक्चर बघूयात. When we think of the anther, it's a initially it's a parenchymatous tissue. Okay, this parenchymatous tissue develops into the two different kinds of the tissue or two different kinds of the cells. ह्या अँथरमध्ये एक छोटीशी पॅरेन्कायमॅटस टिश्यूची एक छोटीशी स्ट्रक्चर्स असतात. त्या स्ट्रक्चरमध्ये सगळा टिश्यू काय असतो? पॅरेन्कायमॅटस टिश्यू असतो. सिंगल सेल कम्स फॉरवर्ड अँड डेव्हलप्स इन टू द टू डिफरंट सेल्स. काय होते? एक सेल येते आणि दोन वेगवेगळ्या सेल्समध्ये डिवाइड होते. बघूया कुठल्या कुठल्या सेल्स आहेत. एक इपिथेलियल and second is called as a archaeosporial. ओके, दोन सेल्समध्ये डिवाइड होते. अँथरमधली पॅरेन्कायमॅटस टिश्यू दोन ग्रुपमध्ये डिवाइड केला जातो. एक आहे इपिथेलियल, दुसरा आहे अर्केस्पोरियल. प्रिमिटिव्ह स्पोरोजिनस टिश्यू म्हणून त्याला अर्केस्पोरियल असं म्हटलेलं. प्रिमिटिव्ह आर्किओलॉजिकल अशा अर्थानं तो अर्केस्पोरियल प्रिमिटिव्ह स्पोरोजिनस टिश्यू. This epithelial tissue develops into the epidermis. It develops into the epidermis of a anther. Antherचं सगळ्यात बाहेरचं स्ट्रक्चर epidermis त्याच्यामध्ये डेव्हलप होतं. याचा दुसरा उद्देश काही नाही. ठीक आहे. This archaeosporial tissue develops into the two different kinds of the टिश्यू. दोन वेगळ्या प्रकारच्या टिश्यूमध्ये हे डेव्हलप झालेलं बघायला मिळतं. एक आहे प्रायमरी पॅरेन्कायमा. मी प्रायमरी शब्द वापरत नाही, फक्त पॅरेन्कायमा वापरतो. पॅरेन्कायमा. आणि दुसरा स्पोरोजिनस. स्पोरोजिनस टिश्यू. Archaeosporial cell develops into the two different types of groups. एक आहे पॅरेन्कायमा, जसा आर्किओस्पोरियल आहे तसाच प्रायमरी पॅरेन्कायमा असं म्हटलं तरी चालेल तुम्ही. आणि दुसरा स्पोरोजिनस टिश्यू, प्रायमरी स्पोरोजिनस टिश्यू असं म्हटलं तरी चालेल. मी तर लिहित नाही, पण तुम्ही प्रायमरी म्हटलं तरी चालेल. ठीक आहे. नाहीतर तुम्ही लिहिलं तरी चालेल, ब्रॅकेटमध्ये लिहितो प्रायमरी. प्रायमरी, इट इज ऑल्सो primary. This primary sporogenous tissue develops into the secondary genus tissue. Secondary sporogenous tissue. फक्त सेल डिव्हिजन होते याच्यामध्ये, काही होत नाही वेगळं, असं काही होत नाही. आपल्याला विचार करायची गोष्ट नाही की नेमकं कसा तो डेव्हलप होतो, काय नाही. दिस आर्किओस्पोरियल सेल्स अंडरगोज अ सेल डिव्हिजन, डेव्हलप्स इन टू द टू. वन सेल डेव्हलप्स ॲज अ पॅरेन्कायमा
primary parenchyma. Second cell develops as a primary sporogenous tissue. This primary sporogenous tissue undergoes the cell division and then develops into the secondary sporogenous tissue. Okay, and this especially secondary sporogenous tissue develops into the final pollen grain generating cells. Pollen grain generating cell, it is called as a microspore mother cell. Microspore mother cells. Remember, it develops into the microspore mother cell. Simply you can say MMC. MMC म्हटलं तरी चालेल. Microspore mother cell. Archaeosporial tissue develops into two. One sporogenous, primary sporogenous tissue, secondary sporogenous tissue, and then develops into the microspore mother cells. And these microspore mother cells are responsible for formation of a pollen grains and then male gametophyte. लक्षात ठेवा. Okay. आता what happens in case of the parenchyma? It develops into the different types of a tissue. बघूया आता आपण. पहिल्यांदा याचे आपल्याला सेकंडरी स्ट्रक्चर्स तयार झालेले बघायला मिळतील. सेकंडरी स्ट्रक्चर्स. वन is the endothecium. Endothecium. मिडल, त्याच्या आतमध्ये मिडल लेयर्स. मिडल लेयर्स. It develops into the two middle layers. सुरुवातीला एक ग्रुप असतो तो दोन मिडल लेयर मध्ये आणि एंडोथेशियम मध्ये डेव्हलप होतो. त्याच्यानंतर दुसरे ग्रुप आपल्याला सेल्स मध्ये एका पाठोपाठ एक दोन दोन सेल्स करत गेलं तरी आपण चालेल. अजून आपल्याला एक मिडल लेयर, मिडल लेयर आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा असतो तो टॅपेटम. टॅपेटम बघा, पॅरेनकायमा जी सेल्स आहेत आर्केस्पोरियल सेल्स पासून डेव्हलप झालेल्या, त्या काय काय तयार करतात. सो द पॅरेनकायमा टिश्यू so developed from the archaeosporial tissue. Archaeosporial tissue पासून जो पॅरेनकायमा तयार झाला, प्रायमरी पॅरेनकायमा, तो पॅरेनकायमा कशामध्ये डिवाइड झाला, एक किंवा कशामध्ये डेव्हलप झाला, एक एंडोथेशियम, इनर लेयर टू द एपिडर्मिस ऑफ द एंथर. एंथरच्या आतमधला लेयर. एंथरच्या आतमध्ये लेयर एंडोथेशियम असतो. तो कशापासून डेव्हलप झाला, पॅरेनकायमा, प्रायमरी पॅरेनकायमा. त्याच्या आतमधला लेयर मिडल लेयर्स असतात, ते सुद्धा कशापासून डेव्हलप झाले, प्रायमरी पॅरेनकायमा. त्याच्या आतमधला सगळ्यात इनरमोस्ट लेयर टॅपेटम. टॅपेटम इज ऑल्सो डेव्हलप्ड फ्रॉम द प्रायमरी पॅरेनकायमा. क्लियर. अँड सो अनदर ग्रुप ऑफ अ सेल दॅट इज अ स्पोरोजिनस टिश्यू दॅट डेव्हलप्स इन टू द secondary sporogenous tissue and then microspore mother cells. So this complete structure of the anther is developed in this way from the simple parenchymatous tissue. एका साध्या पॅरेनकायमेटस टिश्यू पासून आपल्याला हे स्ट्रक्चर्स डेव्हलप झालेली बघायला मिळतात. सो वी विल थिंक अबाउट ईच अँड एव्हरी स्ट्रक्चर, हाऊ दिस स्ट्रक्चर लुक्स इन द अँथर. अँथरमध्ये हे स्ट्रक्चर कसं दिसतं किंवा काय त्याचं स्ट्रक्चर आहे ते आपण बघूयात आणि त्याचे फंक्शनसुद्धा आपण बघूयात. सो वी विल थिंक ऑफ द स्ट्रक्चर ऑफ अ अँथर. याच्यामध्ये काही शंका आहे का बघा. हां,
टायटल मी जरा पुसून टाकतो कारण मला स्पेस जरासा लागणार आहे. स्ट्रक्चर ऑफ अँथर. वी विल बी टॉकिंग अबाउट डायथिकस. आपण जे अँथरचं स्ट्रक्चर बघणार आहे ते कसं असणार आहे? डायथिकस अँड टेट्रा स्पोरोजिनस. लक्षात ठेवायचं. आपण जे स्ट्रक्चर आत्ता बघणार आहोत ते कधी कधी असेही प्रश्न विचारले जातील. आपण प्रश्नांबद्दल सुद्धा विचार करायचा या जाता जाता. काय प्रश्न विचारला जाईल? एक स्ट्रक्चर समोर दिलं जाईल. द गिवन अँथर स्ट्रक्चर इज ऑफ दिस टाईप. डायथिकस टेट्रास्पोरोजिनस, मोनोथिकस टेट्रास्पोरोजिनस, डायथिकस बायस्पोरोजिनस, डायथिकस बायस्पोरोजिनस किंवा मोनोथिकस टेट्रास्पोरोजिनस असं कधीच नसतं. तर त्याची कॉम्बिनेशन्स वेगवेगळी केली जातील. 4 कॉम्बिनेशन तर आरामात होतात त्याची. एक आणि हा बदलायचा, टेट्राच्या ऐवजी बाय करायचं. बरोबर. डायथिकस टेट्रास्पोरोजिनस एक ऑप्शन असेल. दुसरा डायथिकस बाय स्पोरोजिनस असेल. बरोबर. असे 2 ऑप्शन झाले. मोनोथिकस टेट्रास्पोरोजिनस असेल. बरोबर. आणि मोनोथिकस बायस्पोरोजिनस एक ऑप्शन असेल. तर त्याच्यातला आपल्याला लक्षात आलं पाहिजे की स्ट्रक्चर बघून सुद्धा तुम्हाला सांगता आलं पाहिजे की व्हॉट काइंड ऑफ दिस स्ट्रक्चर इज ऑफ द अँथर. अँथरचं कुठल्या प्रकारचं स्ट्रक्चर आहे. मी स्ट्रक्चर काढल्यानंतर सुद्धा तुम्हाला सांगणार आहे की ते काय आहे आणि वाय इट इज कॉल्ड ॲज अ टेट्रास्पोरोजिनस अँड डायथिकस. ह्या दोन्ही गोष्टी आपण बघणार आहोत. ठीक आहे. फर्स्ट विल थिंक इन द रफ स्ट्रक्चर. रफ स्ट्रक्चर मी काय ते एवढं कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर त्याच्यातला थोडासा पार्ट आपल्याला फक्त बघायचा. काय असतं बघा. 2 लोब असतात. बरोबर. 2 लोब असतात. बरोबर. ते लोब जे आपल्याला बघायला मिळतात ते वेगळ्या प्रकारचे असतील. याच्यामध्ये आपल्याला छोट्या सेल्स असलेल्या बघायला मिळतील. कनेक्टिव्ह टिश्यूच्या सेल्स असतील किंवा कनेक्टिव्ज असं म्हटलं तरी चालेल. इट इज अ आउटर मोस्ट लेअर. इट इज अ एपिडर्मिस. आउटर मोस्ट लेअर एपिडर्मिस. त्याच्या आतमध्ये एक लेअर असतो. इट इज कॉमन टू ऑल द स्ट्रक्चर्स. सगळ्या स्ट्रक्चरला कॉमन असतं म्हणून मी सगळ्यांना कॉमन काढणार आहे. ठीक आहे. सेकंड लेअर. 2 लेअर झाले. तिसरा लेअर जरा थोडासा मोठा असतो, थिक असतो म्हणून मी त्याला वेगळ्या पद्धतीनं रिप्रेझेंट करतो. ते लेअर सुद्धा सगळ्यांच्या भोवती प्रेझेंट असतात. and within this there is another layer present. जरा थोडासा मोठा काढतो. One sporogenous tissue, second sporogenous tissue, then third sporogenous tissue and fourth sporogenous tissue, so called as a tetrasporogenous. बरोबर. If we divide
it into the two lobes, one and other, two lobes. They are similar in appearance, so they are two in lobe, therefore डायथिकस. क्लिअर स्ट्रक्चर. आता मोनोथिकस मध्ये काय असेल, असे काही दोन लोब नसतील, एकत्रच असेल. ठीक आहे, आणि दोनच ही असतील. थोडक्यात स्मॉलर स्ट्रक्चर जर काढायचं म्हटलं, इथं एक स्पोरोजिनस टिश्यू आणि इथं एक स्पोरोजिनस टिश्यू, दॅट मे बी द मोनोथिकस अँथर. मोनोथिकस अँथरचं स्ट्रक्चर आपल्याला वेगळं असलेलं बघायला मिळेल, पण डायथिकसचं स्ट्रक्चर मात्र आपल्याला डिटेलमध्ये बघायचं. ठीक आहे. सो विल जस्ट नेम दिस डिफरंट स्ट्रक्चर्स अँड वी विल ट्रेस द वन ऑफ द स्ट्रक्चर इन डिटेल. याच्यातला थोडासा पार्ट आपण इकडं बाजूला काढूयात. एवढासा भाग. आउटरमोस्ट लेअर इज द, काय म्हटलं मी त्याला सांगितलं, इपिडर्मिस. outermost layer is the epidermis, and this epidermis layer is formed of the tubular cells. हा epidermis layer कशाने तयार झालेला असतो, ट्युब्युलर सेल्स, ट्यूब लाईक स्ट्रक्चर सेल्स असतात. ह्या जशी ट्यूब आहे, डायमीटर असेल त्याला आणि जरा थोडासा इलंगेटेड स्ट्रक्चर असेल, तर अशा ट्युब्युलर सेल्सनं, आणि इट इज अ सिंगल सेल लेयर. एकाच सेलचा लेअर आपल्याला असलेला बघायला मिळतो. क्लिअर. त्याच्यामुळं आपण त्याला एपिडर्मिस असं म्हणतो. त्याच्या आतमध्ये एक लेअर आपल्याला असलेला बघायला मिळेल, फ्लॅटन्ड सेलचा लेअर असलेला बघायला मिळेल. अँड दॅट लेअर ऑफ अ फ्लॅटन्ड सेल इज कम्प्लिटली डिफरंट. थोडा वेगळा असलेला बघायला मिळेल. न्यूक्लियस असतो त्याच्यामध्ये, म्हणून मी न्यूक्लियस काढतोय. ठीक आहे. याच्या आतमध्ये अजून काही लेयर्स आहेत, 2 ते 3 लेयर्स आपल्याला प्रेझेंट असलेले बघायला मिळतात. बघा, सगळ्यात बाहेरचा लेयर आहे, आतला लेयर आहे, त्याच्या आतमधला लेयर्स आहे, थिक लेयर्स आहेत, म्हणून आपण त्यांना वेगवेगळी नावं देतोय. मी आता थोडंसं वेगळं स्ट्रक्चर आपल्याला इथं काढून दाखवतो. one layer, two layer, and 3. तीन लेयर आपल्याला प्रेझेंट असलेले बघायला मिळतील. देन इनर टू दिस देर इज अनादर इम्पॉर्टंट लेयर, and within this circular structure is the sporogenous tissue. If it is in developed state, it is completely looking different. त्यातल्या काही सेल्स मी डेव्हलप झालेल्या दाखवेन. Some of the cell develops into the pollen grain tetrad.
सो विल नेम द स्ट्रक्चर. बघा आता काही वरती नावं देतो, काही खाली देतो, म्हणजे आपल्याला सोपं जाईल. आउटर मोस्ट लेअर, एपिडर्मिस. इकडं कंप्लीट स्ट्रक्चर आहे, इकडं पार्ट ऑफ द स्ट्रक्चर आहे. दोघांमध्ये आपण जरा कोरिलेट करायचं आहे, म्हणून आउटर मोस्ट एपिडर्मिस. त्याच्या आतमधला काय म्हटलं होतं आपण त्याला, एंडोथेशियम. बरोबर, एंडोथेशियम. एंडोथेशियम. त्याच्यानंतर आपण काही स्ट्रक्चर्स बघितलेले आहेत. 3 layer or 3 cell layer. These are the middle layers. Okay, middle layers. And inner to middle layer, which is only surrounding to the sporogenous tissue, जो फक्त स्पोरोजिनस टिश्यूच्या बाजूला आहे. मी जरा थोडंसं it is a tapetum. Tapetum. Okay, and within this tapetum there is a sporogenous tissue. This sporogenous tissue is nothing but the MMC, microspore mother cell. Pollen grains are called as a microspore. Pollen grains are called as a microspore, and the cell which gives rise to the pollen grain is the mother cell. So microspore mother cell. Clear? आता याच्यातली सेल काय करते, एक सेल, सिंगल सेल इज कॉल्ड एज अ मायक्रोस्पोर मदर सेल और स्पोरोजिनस सेल म्हटलं तरी चालेल. मी कंप्लीट सगळ्यांना मिळून टिश्यू म्हणतोय. ठीक आहे, एक त्याच्यातली आहे ती मायक्रोस्पोर मदर सेल आहे. This microspore mother cell develops into the pollen grains by the meiotic division. Meiotic division, meiosis, सेल डिव्हिजन झाले. तुम्हाला कधी ऐकलाय शब्द कधी? तर त्याच्यामध्ये अजून आपल्याला पुढं काही चॅप्टर्स बघायचे असते. मला वाटतं 11वीला झाला सेल डिव्हिजन. ठीक आहे, तर त्या सेल डिव्हिजनमध्ये तुम्हाला माहिती आहे की 2 प्रकारच्या सेल डिव्हिजन आपण युज्युअली बघतो. एक असते मायटॉटिक सेल डिव्हिजन आणि दुसरी असते मिओटिक सेल डिव्हिजन. In the meiotic cell division, what happens? Chromosome number decreases to the half. Chromosome number काय होतो? Reduce to the half. हाफला reduce होतो, कमी होतो. ठीक आहे, म्हणून त्याला आपण काय म्हणतो, meiotic cell division असं म्हणतो. ज्यावेळेस एका सेलची मिओसिस होते त्यावेळेस एका सेलच्या किती सेल्स तयार होतात? 4 सेल्स तयार होतात. 4 cells are formed. And so single cell develops into the 4 cell. Therefore, or single microspore mother cell develops into the 4 microspores. मी microspores म्हणतोय, or pollen grains, and therefore it is called as, or they are joined together till they are released. जोपर्यंत ते रिलीज होत नाही तोपर्यंत एकत्र असतात. त्यांची डेव्हलपमेंट पूर्ण होत नाही तोपर्यंत ते एकत्रच असतात. आणि म्हणून हे जे स्ट्रक्चर दाखवलेलं आहे इथं मी मध्ये दाखवलेलं आहे, तर हे स्ट्रक्चर आहे त्याला काय म्हणायचं, पोलेन टेट्रॅड असं म्हणायचं. टेट्रॅड असं म्हणायचं बिकॉज दे हॅव अ 4 पोलन ग्रेन्स सो फॉर्म्ड.
आता मी 3च दाखवले, 1 2 3, पण त्याच्या पाठीमागे एक आहे असं स्पेरिकल स्ट्रक्चर असतं. स्पेरिकल स्ट्रक्चरला 4 भागामध्ये जर डिवाइड केलं तर एक भाग आपल्याला दिसत नाही, म्हणून तो बाजूला ठेवलेला आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे एका मायक्रोस्पोर मदर सेलपासून आपल्याला 4 पोलन टेट्रॅड पोलन ग्रेन्स तयार झालेले बघायला मिळतात आणि त्या स्ट्रक्चरला आपण काय म्हणतो, पोलन टेट्रॅड असं म्हणतो. ओके. सो यू कॅन कोरिलेट विथ दिस complete structure the smaller structure present in this case of the anther. So I will explain what are the different aspects of the this each and every layer. प्रत्येक लेयरचे वेगवेगळे aspects काय असतात, functions काय. For example, when we look at the epidermis, epidermis is the outermost layer of the anther. Remember, it is a outermost layer of the anther. And this layer is involved in the giving protection to the anther or inner structure of the anther. तो काय करतो, अँथरच्या आतील स्ट्रक्चरला प्रोटेक्ट करतो, म्हणून ते कंप्लीट स्ट्रक्चर आपल्याला आउटरला असलेलं बघायला मिळतं. इट इज फॉर्म्ड ऑफ अ इपिथेलियल सेल्स. इट इज फॉर्म्ड ऑफ अ इपिथेलियल सेल. यू कॅन से दॅट, यू कॅन ऑल्सो से द इपिडर्मल सेल. इपिडर्मल सेल्स म्हटलं तरी चालेल, नो प्रॉब्लेम. Inner to this epidermis there is another tissue layer that is a endothecium. Endothecium. This endothecium has a specialized structures and its cell wall is a thick one. त्याची सेल वॉल काय असते, थिक असते. इट इज रिच इन सेल्युलोज. ती सेल्युलोजमध्ये सुद्धा रिच असलेली बघायला मिळते. अँड देअरफॉर अगेन इट गिव्ज अ प्रोटेक्शन टू द कंप्लीट स्ट्रक्चर ऑफ अ अँथर. अँथरच्या स्ट्रक्चरला ते सुद्धा प्रोटेक्शन देण्याचं आपल्याला काम केलेलं बघायला मिळतं. अनादर लेयर्स दे आर 1 2 or 2 to 3 in number. दुसरे त्याच्या आतमध्ये इनर टू दिस एंडोथेशियम देर इज अ मिडल लेयर. दिस मिडल लेयर इज फॉर्म्ड ऑफ अ 1 to 3 सेल थिक. कुठं कुठं 1 सेल थिक असेल, एखाद्या ठिकाणी 2 सेल थिक असेल, एखाद्या ठिकाणी 3 सेल थिक असेल, म्हणून त्याला आपण 1 to 3 सेल थिक असं म्हणतोय. पण मी आता इथं काढताना 3 सेल इथं दाखवलेले आहेत, नो प्रॉब्लेम. तर 1 2 3 सेलचा थिक लेअर आपल्याला असलेला बघायला मिळतो, मिडल लेअर. देर इज अ स्पेशालिटी ऑफ दिस मिडल लेअर सेल इज दॅट इट्स सेल वॉल इज व्हेरी थिन. याची सेल वॉल काय असते, एकदम थिन असलेली बघायला मिळते. And this helps in the breakdown of the anther after maturation. मॅच्युरेशन ज्यावेळेस होतं त्यावेळेस याचं ब्रेकडाऊन होण्यासाठी, कशाचं, अँथरचं, कशासाठी ब्रेकडाऊन झालं पाहिजे, सो ॲज टू रिलीज द पोलन ग्रेन्स आउट ऑफ द स्पोरोजिनस टिश्यू. स्पोरोजिनस टिश्यूच्या बाहेर पोलन ग्रेन्स जर टाकायचे झाले तर हे ब्रेक झालं पाहिजे. कारण इथं आपल्याला पोलन ग्रेन्स असलेले बघायला मिळणार, इथं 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 4 ठिकाणी असणार आहेत. तर ही सेल, हा जो लेयर आहे हा ब्रेक झाल्याशिवाय तुम्हाला पोलन ग्रेन्स बाहेर काढता येणार नाही. त्याच्यामुळं त्याला आपण डेहिसन्स असं म्हणतो, ब्रेकडाऊन ऑफ द पोलन ग्रेन्स. ब्रेकडाऊन ऑफ अ पोलन ग्रेन्स इज व्हेरी इम्पॉर्टंट टास्क अँड इट इज सपोर्टेड बाय द मिडल लेयर्स. मिडल लेयर्स त्यावेळेस काय होतात, त्यांच्यामध्ये सुरुवातीला पाणी भरपूर असतं आणि ज्यावेळेस पाणी कमी होतं, ड्राय व्हायला लागतात, त्यावेळेस त्या एकमेकांपासून तुटतात आणि तुटल्या की हा सेल, हा जो पार्ट आहे पूर्ण ब्रेक होतो आणि ब्रेक झाल्यानंतर पोलन ग्रेन्स बाहेर पडतात. ओके. सो इनर टू दिस देर इज अनदर लेयर दॅट इज अ टॅपेटम. टॅपेटम इज अ स्पेशलाइज्ड लेयर विच नरिशेस द पोलन ग्रेन मदर सेल और मायक्रोस्पोर मदर सेल. मायक्रोस्पोर मदर सेलला जे काही न्यूट्रिएंट लागतं ते कुणापासून मिळतं, तर टॅपेटम पासून मिळतं. सो इट्स अ इम्पॉर्टंट रोल of the tapetum is that it nourishes the pollen grain mother cell or microspore mother cell, and therefore this microspore mother cell get a energy, get a nutrients to develop into the pollen tetrad, and so form the pollen tetrad develops into the pollen grains and then they can be released. Clear? So these are the different aspects of the structure of the pollen grain. So you have to think in the different way. मी याच्या अगोदरच आपल्याला
फ्लो चार्टमध्ये दाखवलं होतं की कुठले लेअर कसे तयार होतात किंवा कुठल्या सेल्स नंतर डिव्हिजन झाल्यानंतर कुठला लेअर तयार होतो. एपिडर्मिस आहे, एंडोथेशियम आहे, मिडल लेअर आहे, टॅपेटम आहे किंवा स्पोरोजिनस टिश्यू आहे, ह्या सगळ्याचं आपण डिटेलमध्ये बघितलेलं आहे. अशा प्रकारचं स्ट्रक्चर आपल्याला कुठल्याही अँथरचं असलेलं बघायला मिळेल. क्लिअर? याच्यामध्ये काय शंका? ओके, ठीक आहे. सो अनदर इम्पॉर्टंट structure we have now got in the sexual reproduction, involved in the sexual reproduction, is the pollen grain or microspore. आता आपण काय तयार केला? मायक्रोस्पोर तयार केला. बरोबर? कसा तयार केला? मायक्रोस्पोर मदर सेल पासून मायक्रोस्पोर तयार झाला. मायक्रोस्पोर मदर सेल पासून काय तयार झाला? मायक्रोस्पोर तयार झाला. सो दिस मायक्रोस्पोर डेव्हलप्स इनटू द डिफरंट काइंड्स ऑफ द another structures and then develops into the or male gametophyte or form in the or there is a event that is the formation of a male gametophyte. Okay, so we will think of the male gametophyte. बघा स्ट्रक्चर असं थोडक्यात, कारण ज्यावेळेस तुम्हाला एखाद्या ड्रॉ स्ट्रक्चर ऑफ अ अँथर और टी एस ऑफ अ अँथर, अँथरचा टी एस, इट इज अ टी एस ऑफ अँथर. So if you are asked to draw this structure, you can draw in this way to save your time in the examination. एक्झामिनेशनमध्ये टाईम सेव्ह करायचं जर असेल तर तुम्ही अशा पद्धतीचं स्ट्रक्चर एकदम कमी वेळामध्ये तुम्हाला ड्रॉ करता येतं. आता याच्यातच जर बाकीचं रिकामं ठेवलं तर तुम्हाला ते छान दिसणार नाही. ठीक आहे? नाहीतर तुम्ही काय करणार, इथंच जर स्ट्रक्चर एवढंसं स्ट्रक्चर ड्रॉ केलं, बाकीचं रिकामं ठेवलं तर ते एवढं चांगलं दिसणार नाही. म्हणून तुम्ही आपल्या अशा पद्धतीनं ड्रॉ करू शकता. ठीक आहे? Next important event in this formation or development of the male gametophyte is the pollen grain and then formation of the male gametophyte. Another important aspect we can think before going to the actual development of the male gametophyte, that is a pollen viability. Do you know viability? What is viability? What is the meaning of viability? Viability is the survival. Viability is the survival. Being alive is the viability. Being alive is the viability. So when we think of the pollen viability, what is that? It is a ability of pollen grain to germinate. बरोबर? It is the ability of a pollen grain to germinate or to develop into the male gametophyte. Germinate into male gametophyte. So the pollen viability is different in the different types of a plant. काही प्लांटमध्ये ही पोलन व्हायबिलिटी आपल्याला कमी असलेली बघायला मिळते. इट्स व्हेरी शॉर्ट फॉर सम मिनिट्स अँड इन सम प्लांट्स इट कॅन बी एक्सटेंडेड अप टू द मंथ्स बिकॉज दिस पोलन व्हायबिलिटी is affected by different kinds of the factors, environmental factors especially. What are these environmental factors? One is the temperature, and another is the humidity.
humidity affects viability. Affects the viability. Temperature and humidity. What happens in the temperature and humidity? If temperature is higher at that time, viability will be decreased because pollen grain get easily dehydrated. So after dehydration it will not be able to germinate, and therefore they are non-viable, they are dead, and therefore they fails to, they are there, their structures are same as that of the earlier, but they can't germinate, therefore they are considered as a dead one, and therefore they fails to fertilize the ovule. Ovule fertilize करू शकत नाहीत. बरोबर. What is that? After germination they can fertilize the ovum, but if they do not germinate at that time, they can't fertilize the ovum, and therefore they are considered as a non-viable. But when they are viable, then and then only they can fertilize the ovum, and they are considered as a viable. So temperature affects. How humidity affects? Humidity is needed to be important factor, or it is considered as an important factor, because if humidity is sufficient at that time, dehydration rate will be decreased. Dehydration rate त्याचा काय असतो? कमी असतो, आणि डिहायड्रेशन रेट कमी असल्यामुळं काय होतं? सर्वायवल रेट काय होतो? वाढतो, इन्क्रीज होतो. जर ह्युमिडिटी कमी असेल तर त्याचा सर्वायवल रेट सुद्धा कमी होईल. पण टेम्परेचरच्या बाबतीत टेम्परेचर जास्त असेल तर सर्वायवल रेट कमी होईल. याच्या दोघांच्याही गोष्टी आपल्याला अपोजिट असलेल्या बघायला मिळतात. दीज फॅक्टर्स डायरेक्टली अफेक्ट्स ऑन द सर्वायवल ऑर वायबिलिटी ऑफ द पोलन ग्रेन्स. So it's a ability to germinate into the male gametophyte of this pollen grain is the pollen viability. So how these pollens and what are the different viability? For example, in some cases of the pollen grain, for example in maize or rice or wheat, the viability time is for only 30 minutes. Viability is only for 30 minutes. In these plants, for example maize, rice, wheat, viability is only for the 30 minutes. It means when these pollen grains are released at that time, they will be viable up to the half an hour. After the half an hour they can't fertilize the ovum, they fails to germinate, and therefore can't fertilize the ovum. Therefore within this 30 minutes the pollen grains must be transferred from one plant to the other plant. Pollen grain must be transferred from anther to the style or the stigma. स्टिग्मापर्यंत ह्या अर्ध्या तासामध्ये ते पोचले पाहिजेत. स्टिग्मापर्यंत गेल्यानंतर त्याचं जर्मिनेशन होईल किंवा त्या काळामध्ये जर्मिनेशन होईल, पण त्याच्यानंतर 30 मिनिटच्या नंतर त्याचं जर्मिनेशन होऊ शकणार नाही आहे. म्हणून आपल्याला याच्यामध्ये फास्ट, अँड देअरफॉर ओनली द डेन्सिटी ऑफ दिस सच काइंड ऑफ द प्लांट्स इज हायर. अशा प्लांटची डेन्सिटी काय असते? जास्त असते. लक्षात ठेवायचं. डेन्सिटी म्हणजे काय? नंबर ऑफ प्लांट्स ॲट अ वन प्लेस. एका प्लेसमध्ये म्हणजे एकाच ठिकाणी जास्त असतात. गवत असतात, सगळे गवतवर्गीय वनस्पती आहेत. त्यांची बघा, एकदा आले म्हणजे भरपूर येतात, नाहीतर काहीच येत नसतात. गवत का असतं तसं? कारण पॉसिबिलिटी ऑफ द पॉलिनेशन इज इन्क्रीज्ड वेन डेन्सिटी इन्क्रीजेस. जर झाडांची डेन्सिटी जर जास्त असेल तर त्यांच्या पॉलिनेशनची प्रोबॅबिलिटी काय होते? वाढते, इन्क्रीजेस. बिकॉज increase in the possibility save the time of the pollination चा टाइम सेव्ह करायचा असतो त्यांना. why they have to save the time of a pollination? because they have a low viability or less viability. but in some cases, in other cases, for example some leguminous plants,
लेग्युमिनस प्लांट्स असतील, सोलॅनेसी फॅमिली असेल, सोलॅनेसी फॅमिली असेल, तर यांच्यामध्ये काय आपण बघितलेलं आहे, दिस व्हायबिलिटी ऑफ अ पोलन ग्रेन इज अप टू द सम मंथ्स. त्यांच्या पोलन ग्रेनची व्हायबिलिटी काय असते, मंथमध्ये असलेली बघायला मिळते. महिना पोलन ग्रेन्स असे ट्रान्सफर होत राहतात एका अँथरपासून ओव्हिलपर्यंत किंवा स्टिग्मापर्यंत जाण्यासाठी खूप त्यांना काळ लागतो, तरीसुद्धा ते जर्मिनेशन ॲबिलिटी सस्टेन करून राहतात. अँड देअर आर मेनी डिफरंट काइंड्स ऑफ द फॅक्टर्स विच आर इन्वॉल्ड इन दिस स्ट्रक्चर ऑफ अ पोलन ग्रेन्स अँड दोज सपोर्ट्स इन द व्हायबिलिटी. याला स्ट्रक्चर महत्त्वाचं असतं, पोलन ग्रेनचं स्ट्रक्चर महत्त्वाचं आहे, ज्याच्यामुळं काय होतं, व्हायबिलिटी चांगली आपल्याला याच्यामध्ये असलेली बघायला मिळते. सो दिस व्हायबिलिटी इज इम्पॉर्टंट in the pollen germination and therefore in the fertilization event. So now we have again and again coming to the word pollen grain. What is that pollen grain? आपण सारखं आता बोलतोय pollen grain. What is a pollen grain? त्यालाच आपण मेल गॅमेट असंही म्हणा. त्याला 2-3 नावं लक्षात ठेवायची. काय? पोलन ग्रेन, मायक्रोस्पोर, मेल गॅमेट. नंतर कन्फ्यूज व्हायचं नाही. आता मायक्रोस्पोर म्हणजे काय, सरांनी तर शिकवलं होतं पोलन ग्रेन. आता मायक्रोस्पोर म्हणजे काय, असं काही कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. म्हणून मी इथं लगेचच ते वर त्यावेळेस देतो आहे. हां, इट इज द स्मॉलेस्ट स्ट्रक्चर वी हॅव. त्याला आपण पुन्हा वेगळ्या पद्धतीनं, इट इज अ सिंगल सेल नॉन मोटाइल haploid, non-motile, haploid, and uninucleate structure. सिंगल सेल युनिसेल्युलर म्हटलं तरी चालेल बरं का. इट इज अ सिंगल सेल, नॉन मोटाईल, हॅप्लॉइड अँड युनिन्यूक्लिएट. 4 कंडिशन्स पोलन ग्रेनसाठी आपण लागू करायचे आहेत. काय पहिली कंडिशन, सिंगल सेल असला पाहिजे, युनिन्यूक्लिएट असला पाहिजे, नॉन मोटाईल असला पाहिजे आणि हॅप्लॉइड असो. सिंगल सेल फॉर्म्ड ऑफ अ ओनली वन सेल, एकच सेल असेल. बघूयात स्ट्रक्चरच बघूयात म्हणजे आपल्याला लक्षात येईल. सिंगल सेल, ओके, क्लिअर. सिंगल सेल, एकच सेल आहे म्हणून त्याला सिंगल सेल किंवा युनिसेल्युलर असं म्हटलं. अगेन नेक्स्ट, युनिन्यूक्लिएट. ओनली वन न्यूक्लियस इज प्रेझेंट इन दिस स्ट्रक्चर. एकच स्ट्रक्चरमध्ये, एकच न्यूक्लियस ह्या स्ट्रक्चरमध्ये प्रेझेंट असतो. हॅप्लॉइड, n नंबर ऑफ क्रोमोझोम्स आर प्रेझेंट. n, एकच सेट क्रोमोझोमचा असतो. क्रोमोझोमचे किती सेट असतात, आपल्याकडे किती सेट असतात, 2 सेट असतात. म्हणून त्याला आपण काय म्हणतो, डिप्लॉइड किंवा डायप्लॉइड असं म्हणतो. नॉर्मली देर आर 2 सेट्स इन ईच ऑर्गॅनिझम. त्याला एक्सेप्शन आहेत, नो प्रॉब्लेम, ते एक्सेप्शन सोडून द्यायचे. पण जास्तीत जास्त याच्यामध्ये 2 सेट असतात. त्याचं कारण आहे की आपण ज्या वेळेस एखादं काम करायला जातो त्यावेळेस आपण बॅकअप प्लॅन घेऊन जात असतो, बरोबर. कधी आपण तुम्ही एक्झामला गेला याच्या अगोदर, कधी ज्यावेळेस तुमची रिटर्न ऑफलाईन एक्झाम होती त्यावेळेस एकच पेन घेऊन गेला का तुम्ही, नाही 2 पेन घेऊन गेला का, एक खराब झाला तर दुसरा वापरता यावा.
त्याच्यासाठी आपल्याकडे 2 क्रोमोझोमचे सेट असतात. एक जर व्यवस्थित काम नाही केला तर दुसरा वापरायचा, बॅकअप प्लॅन असं म्हणतो. पण पोलन ग्रेन्समध्ये मात्र एकच सेट असतो, म्हणून त्याला काय म्हणायचं, हॅप्लॉइड असं म्हणायचं. ओनली 1 सेट ऑफ क्रोमोझोम present in this case. Haploid, only 1 set of chromosome is present and therefore it is called as a haploid. It is non-motile. It cannot itself migrate or move from one place to the other place. हा स्वतः एकटा कधीच एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकत नाही. It cannot move from one place to the other place by itself and therefore it is called as a non-motile. So these are the 4 characters we have for the pollen grains. So when we look into the structure of this pollen grain is formed of different kinds of the structures. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर्स आपल्याला प्रेझेंट असलेले बघायला मिळतील. इट इज कवर्ड बाय स्पेशलाइज्ड structure or specialized layer, outermost layer, or it has a cover called as a sporoderm. त्याला काय म्हणायचं, layer. It is a cover or jacket of the pollen grain. It is called as a sporoderm. डर्मा, स्किन. डर्मा म्हणजे काय, स्किन. स्पोरची स्किन आहे असं म्हटलं तरी चालेल. स्पोर स्किन, स्पोरोडर्मा किंवा त्याला स्पोरोडर्म किंवा डर्मा म्हटलं तरी चालेल. स्पोरोडर्मा म्हणा किंवा स्पोरोडर्म म्हणा, ठीक आहे. सो इट हॅज अ स्पोरोडर्म काढतो. आउटर मोस्ट लेअर थिक आपल्याला असलेला बघायला मिळेल. त्याच्या आतमध्ये the sporoderma formed of 2 layers. स्पोरोडर्मा हा 2 लेयर्सनं बनलेला बघायला मिळेल. Sporoderma is very thin at some place. काही प्लेसेसमध्ये एकदम थिन असलेला बघायला मिळतो. अशा प्रकारचं स्ट्रक्चर तुम्हाला प्रेझेंट असलेलं बघायला मिळेल. पोलन ग्रेन. स्पोरोडर्मा और स्पोरोडर्म इज फॉर्म्ड ऑफ 2 डिफरंट काइंड्स ऑफ द लेयर्स. 2 वेगळ्या प्रकारच्या लेयर्सनं बनलेलं असतं, ठीक आहे. एक आहे एक्झाईन. एक लेयर आपल्याला प्रेझेंट असलेला बघा. आउटर मोस्ट लेयर इज द एक्झाईन. स्पोरोडर्म 2 लेयरनं बनलेला आहे. एक आहे आउटर मोस्ट लेयर, दॅट इज अ एक्झाईन. क्लिअर. दिस एक्झाईन हॅज अ स्पेशालिटी. ह्या एक्झाईनची स्पेशालिटी असते. इट इज फॉर्म ऑफ अ स्पेशल टाईप ऑफ अ
chemical. It is formed of a special type of a chemical or chemical compound that is called as a sporopollenin. It is formed of a sporopollenin compound. This sporopollenin is waterproof jacket for the pollen grain. Waterproof jacket or temperature proof jacket. काही असू द्या, ह्या हार्ड असतं. पहिली गोष्ट, पहिली कॅरेक्टरिस्टिक लक्षात ठेवायची, इट इज हार्ड. दिस स्पोरोपोलिनिन इज अ हार्ड केमिकल. इट इज अ waterproof. It can't dissolve into the water. It is a non-biodegradable. It cannot be affected by any kind of a chemical. Therefore, it is a very protective jacket for the pollen grain. Pollen grain is a very tiny structure, very sensitive structure, but this structure is protected by the outermost layer, that is exine, and this exine is formed of a sporopollenin. लक्षात ठेवायचं, कायम लक्षात. Sporopollenin present only in the exine, outermost layer of the pollen grain, and it is a it's a one of the property, important property is a non-biodegradable. It is a non-biodegradable because most of the chemicals formed in the plant, those get degraded after some time. बघा, कुठलंही असेल, एखादा पेरू आणला आणि जरासा ठेवला काही काळापुरता, बाहेर जर ठेवला तर तो सडायला लागतो. त्याला काय म्हणायचं, बायोडिग्रेडेशन असं म्हणायचं. पालेभाज्या असतील, त्या थोड्या काळ अशाच जर ठेवल्या तर त्या खराब व्हायला लागतात. व्हॉट इज दॅट प्रोसेस? इज द बायोडिग्रेडेबिलिटी, बायोडिग्रेडेबल प्रोसेस. बट दिस sporopollenin can't be degraded by the biological agent, therefore it is called as a non-biodegradable. Therefore, these pollen grains can't be affected by any kind of biological agent as well as any kind of environmental factor. ह्या स्पोरोपोलेनिनवरती कुठल्याही एन्व्हायरमेंटल फॅक्टरचा किंवा कुणाचाही परिणाम होऊ शकत नाही. ही क्लिअर गोष्ट आपण लक्षात ठेवायची. अँड इट इज अ outermost layer. This exine is the outermost layer of the pollen grain. Inner to this exine there is another layer. That is the intine. Intine. And this intine is also another speciality. It is a thin or thinner than the exine. Exine पेक्षा थिन असतो आणि याच्यामध्ये मात्र वेगळ्या प्रकारचे केमिकल्स आपल्याला प्रेझेंट असलेले बघायला मिळतात. दिस इंटाइन इज फॉर्म्ड ऑफ अ सेल्युलोज अँड पेक्टिन. रिमेंबर, सेल्युलोज अँड पेक्टिन, दीज आर द कार्बोहायड्रेट कंपाउंड. वेगवेगळ्या प्रकारचे कार्बोहायड्रेट कंपाऊंड आहेत. इट इज ऑल्सो मॉडिफाईड कार्बोहायड्रेट कंपाऊंड, स्पोरोपोलिनिन. ठीक आहे. सेल्युलोज आणि पेक्टिन कशात प्रेझेंट असतं? इंटाईनमध्ये प्रेझेंट असतं. एक्झाईनमध्ये स्पोरोपोलिनिन प्रेझेंट असतं. त्याच्यामुळं आतला जरी सेल्युलोज आणि पेक्टिन बायोडिग्रेडेबल असले तरीसुद्धा दे गेट प्रोटेक्शन फ्रॉम द स्पोरोपोलिनिन विच इज प्रेझेंट आउटसाईड. बाहेरच्या बाजूला स्पोरोपोलिनिन जे आहे त्याच्यामुळं ह्या इंटाईनला प्रोटेक्शन मिळालेलं बघायला मिळतं. सो इट गेट अ प्रोटेक्शन. अँड इनर टू दिस वॉट एवर वी हॅव दॅट इज अ सेल मेम्ब्रेन. अँड इट इज अ सायटोप्लाझम. मी इथंच लिहितो सायटोप्लाझम. इनर इज द nucleus, haploid nucleus. These are the different structures we have here. But this exine or the sporoderm has a very thin structure, or it has got thinner at some places where from
this gets germinated, this pollen grain gets germinated, this small structure is considered as a, मी जरा बाजूला घेतो हे, this smaller structure is the pollen pore. और जर्म पोर, त्याला अजून काय नाव देऊ शकतो आपण, जर्म पोर. दिस जर्म पोर गिव्स अ वे फॉर द जर्मिनेशन ऑफ द पोलन ग्रेन. पोलन ट्यूबच्या जर्मिनेशनसाठी किंवा पोलन ग्रेनच्या जर्मिनेशनसाठी आपल्याला इट इज अ वे फॉर द पोलन ट्यूब. पोलन ट्यूब बाहेर येण्यासाठी हा आपल्याला छोटासा मार्ग असलेला बघायला मिळतो. दिस sporoderm or the pollen grain wall can be of two different type. दोन वेगवेगळ्या प्रकारची आपल्याला प्रेझेंट असलेली बघायला मिळते. पहिल्यांदा ह्या गोष्टी क्लिअर झाल्या की मी आपल्याला पुढं किंवा पलीकडे आपण करूयात. आपण हे सगळे गोष्टी बघतोय आपण. स्पोरोडर्म, sporoderm, it is of two different type. Sporoderm is of two different type. कुठल्या प्रकारची असते? वन, इट कॅन बी स्मूथ असते, जशी आत्ता मी दाखवलेली आहे. इट इज अ स्मूथ, ओके, और इट इज अ स्कल्पचर्ड, or it is a sculptured, or it has got some designs on its surface. तिच्या सरफेस वरती काही डिझाईन्स असू शकतात. ओके, फर्स्ट स्मूथ कशी आहे? इट हॅज नॉट गॉट एनी डिझाईन ऑन इट्स सरफेस. सरफेस वरती कुठल्याही प्रकारची डिझाईन नाही आहे. ओके, त्याला काय म्हणायचं? स्मूथ असं म्हणायचं. बट वेन वी थिंक ऑफ द सम डिझाईन ऑफ दिस एक्झाईन, काही डिझाईन मी काढतोय, वेगवेगळ्या पोलन ग्रेन्समध्ये वेगवेगळ्या असतात, पण एकातच मी दाखवतोय तुम्हाला कशा प्रकारचे डिझाईन असू शकतात. लाईक दिस. ओके, these are the some designs. When such kind of the designs are present, or some other designs can be present like this. Okay, अशा प्रकारच्या सुद्धा डिझाईन असू शकतात. कुठलेही, एनी काइंड ऑफ डिझाईन. इट इज अ स्पेसिफिक टू द स्पेसिफिक टाइप ऑफ अ प्लांट स्पीसीज. इट डिपेंड्स ऑन द स्पीसीज. सो सच काइंड ऑफ द एक्झाईन और स्पोरोडर्म इज कॉल्ड एज अ स्कल्पचर्ड वन. वेन दे हॅव स्पाइन्स, स्पोक्स, स्पाइन्स किंवा स्पोक्स त्याच्यावरती प्रेझेंट असतात. हे कशासाठी असतात? दीज स्पाइन्स आर प्रेझेंट टू इन्क्रीज द स्टिकीनेस of these pollen grains to the pollinating agent or to the stigma. स्टिग्मा वरती किंवा पॉलिनेटिंग एजंटला काय केलं पाहिजे? त्यांनी स्टिक झालं पाहिजे. फॉर एक्झाम्पल, इफ सम फ्लाईज गोज अँड सिट ऑन द pollen grain or anther, if these pollen grains can't attach to this kind of a pollinating agent like a fly, they will not be transferred from one place to the, or from the anther to the stigma. Therefore they have got a adapted one. So what happens? As soon as fly sit on the flower and get connected or get a contact or touch to the anther, at that time these pollen grain get attached or get stick to the body of this pollinating agent fly with the help of this sculptured wall. स्कल्पचर्ड वॉलनं काय होतं? त्याला स्टिक होतं. बघितलं असेल बऱ्याच वेळा काही सीड्स पण असतात, ते जंगलामध्ये कधी वगैरे गेल्यानंतर ते काटे असणारे काही बिया असतात, ते आपल्या अंगाला चिकटतात वगैरे, असं कधी बघितलं आहे तुम्ही? तर ते सेम स्ट्रक्चर इथं आपल्याला ह्या छोटं मायक्रो स्ट्रक्चर आपल्याला ह्या पोलन ग्रेनमध्ये असलेलं बघायला मिळतं. त्याला आपण काय म्हणतो? स्कल्पचर्ड स्ट्रक्चर असं म्हणतो. म्हणजे पोलन ग्रेनमध्ये स्कल्पचर्ड असेल किंवा स्मूथ असेल. This sculptured structure mostly present in the
सपोर्टेड ऑर हेल्प्ड पॉलिनेशन, पॉलिनेटिंग एजंट थ्रू जर पॉलिनेशन होत असेल तर वेगवेगळ्या प्रकारचे पॉलिनेटिंग एजंट्स असतात, पण त्याच्यामध्ये पॉलिनेटिंग एजंट इन्सेक्ट असतील, इन्सेक्ट्स ऑर एनी काइंड ऑफ अदर ॲनिमल्स पॉलिनेटिंग एजंट जर असतील तर त्यांच्यामध्ये काय असेल, स्कल्चर्ड पोलन ग्रेन्स प्रेझेंट असतील. बट इफ द पोलन ग्रेन्स आर पॉलिनेटेड थ्रू द एअर ऑर वॉटर, देअर कॅन बी द स्मूथ स्पोरोडर्मा प्रेझेंट. स्पोरोडर्म कसा असेल, वॉटर आणि एअर थ्रू जर पॉलिनेशन होत असेल तर त्यांना स्मूथ टाईप ऑफ पॉलिनेशन पोलन ग्रेन वॉल आपल्याला असलेली बघायला मिळेल. का? देर इज अ नो नीड टू अटॅच टू द पॉलिनेटिंग एजंट. एअरला अटॅच व्हायची आवश्यकता नाही किंवा वॉटरला अटॅच व्हायची आवश्यकता नाही. किंवा दुसरी गोष्ट, इफ दे आर सेल्फ पॉलिनेटेड, प्लांट इज अ सेल्फ पॉलिनेटेड ॲट दॅट टाईम ऑल्सो दे हॅव अ स्मूथ टाईप ऑफ अ स्पोरोडर्म. सेल्फ पॉलिनेशन जरी असेल तरी सुद्धा काय असेल, स्मूथ स्पोरोडर्म आपल्याला प्रेझेंट असली. आणि जर आपल्याला क्रॉस पॉलिनेशन असेल तर त्यावेळेस स्कल्पचर्ड स्पोरोडर्म प्रेझेंट असलेला बघायला मिळेल. क्लिअर? सो दीज आर द important events or important structures present in the, these are the important events present in the pollen grains or different structures present in the pollen grains. हे वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर्स आपल्याला पोलन ग्रेन्समध्ये प्रेझेंट असलेले बघायला मिळतात. क्लिअर? बघा, तर अशा प्रकारचे पोलन ग्रेन्स हे जर्मिनेट होतात, दे जर्मिनेट और दे डेव्हलप इन टू द मेल गॅमेटोफाइट. क्लिअर? ठीक आहे, आपण थांबूयात. मेल गॅमेटोफाईटची डेव्हलपमेंट आपण नंतर बघूयात. मेल गॅमेटोफाईट डेव्हलपमेंट आपण उद्याच्या लेक्चरला बघूयात. थँक्यू.